Shailendra Mehta's poetry will prove to be a turning point of Konkani literature. He has been working on a Sisyphus of Konkani literature. Eminent literary critic Dr. Vishram Gupte has also appreciated Mehta's first collection of poetry with such praises. Mehta's first poetry book, Sisyphus Staying was released recently in Panaji. The book was released at the hands of Dr. Tanaji Halankar at Sanskruti Bhavan in Panji. Also present on the dais were Dinesh Manerkar of Sanjana Publications, poet Shailendra Mehta, artist Willy Ghosh and linguist Mukesh Thali. Mehta has been writing poetry since 1980 when he was a student, but his poetry collection has been released almost after 38 years. Dr. Vishram Gupte has been an eminent award-winning critic of Konkani and Marathi literature known in Goa and Maharashtra. According to him, Mehta's poetry does not fit in the traditional setup of Konkani literature. As a Sisyphus of Konkani literature, he has been pushing the large rock of Konkani poetry up on steep hill for the last 4 decades. शैलेंद्रची जी कविता आहे ती कोकणी कवितेच्या इतिहासामध्ये एक निश्चित असं एक टर्निंग पॉइंट आहे असं मला वाटतं. आता हे कसं तर कोकणी कवितेतलं सौंदर्य, कोकणी कवितेतला निसर्ग, कोकणी कवितेतला दायर ज्याला आपण म्हणतो की ट्रेडिशन, इथला पूर्ण कल्चरल इथॉस हा कोकणी कवितेमध्ये आपल्याला अनेक कवींनी अतिशय सुंदर पद्धतीने उलगडून दाखवलेला आहे. बाकेबाब बोरकर असतील, शंकर रामाणी असतील, पांडुरंग भांगी असतील किंवा अलीकडे आमचे मित्र रमेश बेळुसकर. तर कोकणी कवितेमध्ये जो एक सेलिब्रेटरी टोन असतो, सेलिब्रेटरी ज्याला एक सगळे तोखणा आहे आपली कल्चरची, आपल्या भाषेची, आपल्या मित्रांची, आपल्या सैमाची वगैरे, हे तुम्हाला फार क्वचितच याच्या कवितेत दिसतं. तर कोकणी कवितेच्या या पूर्ण पर्स्पेक्टिव्ह मध्ये जर का शैलेंद्रची कविता आपल्याला बघायची असेल तर त्याला मी, सॉरी फॉर युझिंग दिस वर्ड, पोस्ट मॉडर्न कविता अशी मी त्याचं मी अनालिसिस करतो. तर त्यांनी ज्या पद्धतीने हे रूपक शोधलेलं आहे, टेंगशेअर म्हणजे त्या टोकावरती सिसिफस जेव्हा जातो त्याला शिक्षा मिळाली असते की बाबा रे, तू जे पाप केलेलं आहे त्याच्यासाठी शिक्षा हीच की तू हा दगड घेऊन जायचं आणि तो गेला की मग तो दगड परत खाली येतो, मग तो परत खालनं तो वरती, असा सतत खालीवर असा एक आयुष्यातली एक निरर्थकता. सिसिफसचं जे जगणं आहे ते माणसाच्या निरर्थकतेवरचं एक करुण भाष्य आहे. A video journalist Irshad Sheikh from Panji.